आधी ना स्वतःला सक्षम करा. उद्या आपल्याला पार्टनरने धोका जरी दिला तरी मी त्याचा परिणाम माझ्यावर होणार नाही हे मात्र आपण बघायला पाहिजे, नाही का? आणि त्यात तुम्ही कोलमडून जाल. आता मी स्वतःही आय स्टार्टेड विथ वन पार्टनरशिप. त्याने अचानकपणे आता काय तुमचं यश सुद्धा सगळ्यांना सहन नाही होत ना. तुम्ही खूप यश मिळायला लागलं. आता मी ती जागा त्याला मी पार्टनरशिप त्याला पैसे देत होतो. त्याला यश इतकं तो म्हणे माझं तुम्हाला जास्त दे अजून. म्हटलं असं कसं काय होईल? त्याला ऑलमोस्ट 8,000 म्हणजे ज्या जागेचं ₹2,000 सुद्धा भाडं कोण दिलं नसतं. तर त्याला मी 7-8 हजार रुपयाच्या वरती माझं इन्कम जात होता त्याला. पण तो म्हणे नाही अजून. म्हटलं पण ठीक आहे. मग त्याने मला अगदी अचानक 4 दिवसाची सूचना देऊन बाहेर काढावं लागलं. आणि मग मला खूप नुकसान झालं, खूप त्रास झाला. पण मी एक स्ट्रॉंग माइंडसेटचा असल्यामुळे मला काही परिणाम नाही झाला. पण एखादा त्याच्यातून संपून गेला असता. मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे काय असतं मित्रांनो? वेअर यू कन्व्हर्ट रॉ मटेरियल इंटू सम फिनिश प्रोडक्ट. त्याला आपण म्हणतो मॅन्युफॅक्चरिंग. म्हणजे काहीच असू शकतं ते. इट कॅन बी एनीथिंग. मिरची आणून तिची पावडर केली तरी ते उत्पादन उद्योग आहे. चायना क्ले आणून त्याचे खडक केले ते उत्पादन उद्योग आहे. कपडा आणून त्याचं गारमेंट बनवलं ते उत्पादन उद्योग आहे. काही असेंब्लिंग केलं ते उत्पादन उद्योग आहे. तर त्याला बरेच म्हणजे ते मोठी व्याप्ती आहे त्याची उत्पादन उद्योगाची. उत्पादन उद्योग आहे ना, तर त्याला काही वेगळ्या प्रकारच्या गोष्टी लागतील तुम्हाला. सेवा उद्योगाला वेगळ्या प्रकारच्या गोष्टी लागतील. ट्रेडिंगला वेगळ्या ऍक्टिव्हिटी लागतात. तर हे सगळं थोडंसं आधी आपण एन्श्युअर केलं पाहिजे. तर पहिले बेसिकली हे ठरवलं पाहिजे की मला उत्पादन उद्योग करायचं का काय. तर उत्पादन उद्योगामध्ये बरेच त्याची व्याख्या आहे. आपण त्या डिटेलमध्ये नाही जाणार. कारण की हा तसा एक अवेअरनेस गोष्ट आहे. परंतु यू शुड नो की उत्पादन उद्योगाला मग काही फॉर्मॅलिटीज आहे. त्यासाठी मेन म्हणजे तुमच्याकडे जागा असणं हे खूप महत्वाचं आहे. उत्पादन उद्योगाची जागा मग तुम्हाला इंडस्ट्रियल जागा, इंडस्ट्रियल म्हणजे तुम्ही डेफिनेटली एमआयडीसी मध्ये ते टाकू शकता. एमआयडीसीज आर मेंट फॉर दॅट. एमआयडीसी कशासाठी स्थापन झाले? टू प्रोव्हाइड प्रॉपर इन्फ्रास्ट्रक्चर टू द इंडस्ट्रीज. म्हणजे त्यांना रोड, पाणी, रस्ते, इलेक्ट्रिसिटी, सॅनिटेशन हे सगळ्या गोष्टी तिथे अरेंज करून केल्या जातात. तर त्याला आपण ती एमआयडीसी असते. ती गव्हर्नमेंटचं आपण समजू त्याला असं समजा की इट इज समजा म्हणण्यापेक्षा ते आहेच की इट इज अ गव्हर्नमेंट इंडस्ट्रियल लँड डेव्हलपर किंवा गव्हर्नमेंट लँड डेव्हलपर असं म्हटलं जातं. तसे गव्हर्नमेंटचे लँड डेव्हलपमेंट करणारे आहेत, सिडको आहे, हुडको आहे. हे सगळे काय गव्हर्नमेंटचे ते गव्हर्नमेंट बिल्डर आहेत. ते गव्हर्नमेंट लँड डेव्हलपर आहे. तर गव्हर्नमेंट काय करतं की म्हणजे ती एमआयडीसी काय करते? जागा शोधते, एखादी बॅरन लँड, मग तिथे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून मग ते आपल्याला डेव्हलप झालेली लँड आपल्याला देते. तर ते एमआयडीसी मध्ये तुम्ही गेलं तर काही विषयच नाही. कारण की एमआयडीसी आर मेंट फॉर दॅट. पण एमआयडीसी मध्येच उद्योग करता येतो असं काही. तुम्ही कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट्स असतात, प्रायव्हेट इंडस्ट्रियल इस्टेट असतात, तिथेही तुम्ही करू शकता. नाही का? अनेक प्रायव्हेट इंडस्ट्रियल इस्टेट आहे, अनेक कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट आहे. ऑलमोस्ट एव्हरी तालुका हॅज गॉट अ कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट. जर नीट बघितलं तर तुम्हाला सापडेल की अगदी म्हणजे इथून नाशिक पण जवळ ओझरला बी आहे, पिंपळगावला बी आहे, प्रत्येक तालुक्यात आहे. इगतपुरीला सुद्धा कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट आहे, तुमच्या चांदवडला आहे, सगळ्या मनमाडला आहे. अशा अनेक ठिकाणी सहकारी तत्वावर चालत असणाऱ्या कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट. तर तिथे नाशिकमध्ये सुद्धा नाशिक इंडस्ट्रियल रेव्होल्युशन स्टार्टेड विथ कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट. नाईस नावाची संस्था, नाशिक इंडस्ट्रीज कोऑपरेटिव्ह इस्टेट. तर अशा प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये अशा कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट साधारणपणे राहतातच. तर ते कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये तुम्ही घेऊ शकता किंवा खाजगी औद्योगिक वसाहती. अनेक लोकांनी अशा खाजगी औद्योगिक वसाहती सुद्धा केल्या आहेत, इंडस्ट्रियल पार्क केलेले आहे. तर तिथे सुद्धा तुम्हाला उद्योग करता येईल. कारण की त्यांनी ते सगळ्या फॉर्मॅलिटीज कम्प्लीट करून ते बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर करूनच ते पुढे गेलेले आहे. तर तिथेही तुम्ही करू शकता इंडस्ट्रियल पार्क मध्ये. चौथा आपल्याला जे आहे तुम्हाला पर्याय उपलब्ध आहे की आता अनेक ठिकाणी क्लस्टर्स नावाची कन्सेप्ट येऊ राहिली.
तर आम्ही स्वतःही एक उद्योगवर्धीने सुद्धा एक फूड क्लस्टर तयार करतो. तर तिथे आम्ही काय करणार आहे की म्हणजे एक 20-25 एकर जागा घेतली आम्ही, तर त्याच्यामध्ये ते सगळ्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून फक्त क्लस्टरमध्ये काय असतं, एकाच टाईपचे उद्योग असतात. समजा आता मी फूड क्लस्टर करतोय तर तिथे फूड प्रोसेसिंगचेच उद्योग राहतात. मग त्या फूड प्रोसेसिंग इंडस्ट्रीला लागणाऱ्या ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते आम्ही तिथे क्रिएट करतो. त्याला गव्हर्नमेंट सबसिडी देतात. असं क्लस्टरमध्ये बी तुम्हाला करता येईल किंवा प्रिमायसेस सोसायटीज ज्याला आपण म्हणतो. आता मुंबई, पुण्यामध्ये आणि नाशिकमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी अशा प्रिमायसेस सोसायटीज आहेत, इंडस्ट्रियल प्रिमायसेस सोसायटीज. जसं आपल्या कोऑपरेटिव्ह सोसायटीज असतात रेसिडेन्ससाठी, तशा इंडस्ट्रियल प्रिमायसेस सोसायटीज आहेत. मला सांगायला आनंद आहे, अभिमान आहे की पहिली महाराष्ट्रात ती MIDC मधली पहिली इंडस्ट्रियल प्रिमायसेस सोसायटी आम्ही एस्टॅब्लिश केली. तुम्हाला कोणती फर्म करायची ते डिसाईड करावं लागेल. तुम्हाला उद्योग कोणत्या, तुम्हाला एक फर्म सुद्धा तयार करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रोप्रायटरी फर्म, एक मालकी संस्था. हे सगळं क्विकली मी सांगणार आहे कारण की आपल्याला बरेच टॉपिक करायचे आणि याचे डिटेलिंग करायचं असेल तर मग आमचा EDP नावाचा कोर्स आहे 6 वीक्स. त्याच्यामध्ये खूप सविस्तर सगळ्या गोष्टी, प्रत्येक गोष्टीची व्याख्या, सबसिडीज, लोन, हे सगळं डिटेलमध्ये होईल. आता आपला फक्त 6 दिवसाचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक अवेअरनेस आणि मेन म्हणजे तुम्हाला तुमची एक मानसिक तयारी आणि बाकीच्या काही पूर्वतयारी त्या कशा करायला पाहिजे त्या मी तुमच्याशी शेअर करतोय. तर प्रोप्रायटरी फर्म नावाची संस्था असते. प्रोप्रायटरी फर्म म्हणजे काय, एक मालकी संस्था. म्हणजे तुम्ही स्वतःच त्याचे मालक असता, नाही का. तुम्हाला त्याला होणारा जो त्या फर्मला होणारा प्रॉफिट किंवा लॉस याला सर्वस्वी जबाबदार तुम्ही असतात. याला कुठलंही रजिस्ट्रेशन हे करावं लागत नाही. नो रजिस्ट्रेशन इज रिक्वायर्ड. फक्त बँकेत एक करंट अकाउंट उघडावं लागतं. तुमच्या एखाद्या फॉर्मचं तुम्ही नामकरण करा. जसं माझ्या फॉर्मचं नाव मी उद्योगवर्धिनी केलेलं आहे. तुमच्या एखाद्या फॉर्मचं नामकरण करा. त्याच्यानंतर त्याला एक शॉप ऍक्ट किंवा उद्यम आधार घ्या. बँकेत करंट अकाउंट ओपन करा. झाली तुमची फॉर्म एस्टॅब्लिश. दुसरी फॉर्म असते याला म्हणतो पार्टनरशिप फॉर्म. इथे 2 किंवा अधिक लोक एकत्र येऊन काम करतात, 2 ते 50, तर त्याला म्हणतो पार्टनरशिप फॉर्म. याचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. याचं रजिस्ट्रार ऑफ फर्म्स कडे रजिस्ट्रेशन करावं लागतं. कोणताही चार्टर्ड अकाउंटंट किंवा टॅक्स कन्सल्टंट आपल्याला हे रजिस्ट्रेशन करून देऊ शकते. व्हेरी इझी, काही अवघड नाही. तर ते पार्टनरशिप फॉर्म फक्त काय की लाईक माइंडेड लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. जे लाईक माइंडेड आहे, एकच गोल ज्यांचा आहे, एकच ध्येय डोळ्यासमोर आहे आणि कामाच्या जबाबदाऱ्या वाटल्या. आजच्या काळात मी तर नेहमी रिकमेंड करतो, यू डू थिंग्स विथ सम असोसिएशन, विथ सम पार्टनर्स. व्हेरी इम्पॉर्टंट. तंत्रज्ञान काय होतंय जगामध्ये, तुम्ही काय केलं पाहिजे. टेक्नॉलॉजीचा आधार घेऊन तुम्ही ऍक्टिव्हिटी खूप चांगली स्केल अप करू शकता, नाही का. जसं आम्ही आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे सेंटर्स करतोय. काही दिवसांनी पूर्ण भारतामध्ये सेंटर्स राहतील. असे मोठे विचार तुम्हाला करावे लागतील. कर्मप्राप्त आहे. थिंक लाईक दॅट. मोठे विचार करा, मोठे व्हा. छोटे विचार केला छोटेच राहा. नाही बा जाऊ दे, आपलं काय दिलंय छोटासा, छोटीशी आशा, नाही का. तो प्रॉब्लेम आहे ना. आपलं मिशन बी खूप छोटे आहे. व्हॉट इज युअर अल्टिमेट मिशन असं विचारलं ना, व्हॉट इज युअर अल्टिमेट मिशन, तो म्हणतो 2 रूम किचन, एंड ऑफ द मिशन. 2 रूम किचन मध्ये सगळं संपून जातं. एखादी 2 व्हीलर आणि एखादा 2 रूम किचन, दॅट्स इट, संपला आयुष्य. हे तर काय यार, हे तर कोणी करतंय. मोठे विचार करा. का नाही आपला बंगला असावा, म्हणून तुम्हाला मी ते करायला सांगितलं. निदान तुम्ही व्हिज्युअलाइज करा की आपला बंगला राहील, आपली कार राहील. खूप छान छान तुम्ही दाखवा तुम्हाला. आपलं असं ऑफिस राहील. इट्स व्हेरी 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 कुठेतरी विचार बदलले तर तुम्ही बदला. सोच बदलो, नाही का. छोटी सोच नाही सांगते, बडी सोच. एक विचारच आपल्याला जीवनात गती देऊ शकणार आहे. शेवटी ही मानसिकता आपल्यामध्ये आली पाहिजे.
मन बदललं तर सगळं काही बदलतं. मनातले विचार बदलले सगळं काही. बाहेरच्या परिस्थितीमुळे नाही, ते आपल्यावर डिपेंड आहे. सो फ्रेंड्स, व्हेरी इम्पॉर्टंट पब्लिक लिमिटेड कंपनी. आता तर कसं आहे, एसएमई एक्सचेंज झालंय, म्हणजे छोट्या उद्योगांसाठी एक्सचेंजेस आले, छोट्या उद्योगांसाठी. म्हणजे अगदी तुम्ही 5 कोटी 10 कोटीचा सुद्धा आयपीओ काढता येऊ शकतो. माझ्या एक मित्राने 12 कोटीचा आयपीओ काढला, एक माझ्या विद्यार्थ्यांनी 5 कोटीचा आयपीओ काढला. करता येतं तुम्हाला. यू कॅन गो फॉर पब्लिक लिमिटेड कंपनी. काय चुकीचं आहे? आपण तसा विचार करा, आपण त्या कंपनीचे चेअरमन राहू असा विचार करा ना. मी बी करणार आहे पब्लिक लिमिटेड कंपनी, तुम्ही करा. तुम्ही शॉर्टकट्स वापरून आता कदाचित प्रॉफिट करू शकाल, पण ती गोष्ट लॉंग टर्म नाही चालणार. तुम्ही खूप वेळ आता फसवू नाही शकत. नाही का? आपल्याला इमानदारीवरच बिझनेस करावा लागतो. कारण की तुमची इमानदारी ही लगेच, आणि तर लोक खूप जागरूक आहेत. आता आपण पाहिलं, कालच आमच्या नाशिकमध्ये एकाने ते हॉस्पिटलमधून 1.5 लाख वसूल केले. आता नाही चालणार हे मनमानी. लोक खूप जागरूक आहेत. त्यामुळे आपण जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. तुकारामांनी आपल्याला खूप चांगलं सूत्र दिलंय. पैसे कमवायचे, पण ते चांगल्या मार्गाने. कोणाच्या तळतळाटीने पैसे नाही कमवायचे. ते टिकत बी नाही. खेळचं भांडवल आपण घेतो, आपण उसने घेतो, काय भावाने घेतो? 3%, 5%, 10% महिन्याचे. आज जिथे असे 5 आणि 10% महिन्याचे दिले, तर याचा अर्थ काय झाला? तुम्ही स्वतःची कबर खोदायला सुरुवात केली, असा अर्थ तो होता. जिसमें आपको दफनाया जाएगा. आपल्या पायावर कुऱ्हाडी मारणं त्याला आपण. 5 आणि 10% कर्ज घेऊन कसं चालेल? संपलं झालं तुम्ही. 5% म्हणजे महिन्याचे 5% म्हणजे 60% पर एनम. आणि 60% नफा आहे का कुठे? नाही ना. शेतकरी आत्महत्या का करतात? कारण की ते असे कुठेतरी असे जास्त भावाने पैसे कर्ज घेतात आणि मग त्यांना ते फेडणं मुश्किल होऊन जातं. 60% पर एनम. त्यांना काय वाटतं? त्यांना वाटतं फक्त 5%. 5% महिन्याचे आहे का विचार नाही करतात. तेवढा नफा नाही आता बिझनेसमध्ये. आधी ना स्वतःला सक्षम करा. उद्या आपल्याला पार्टनरने धोका जरी दिला, तरी मी त्याचा परिणाम माझ्यावर होणार नाही, हे मात्र आपण बघायला पाहिजे. नाही का? आणि तर तुम्ही कोलमडून जाल. आता मी स्वतःही आय स्टार्टेड विथ वन पार्टनरशिप. त्याने अचानकपणे, आता काय आहे, तुमचं यश सुद्धा सगळ्यांना सहन नाही होत ना. तुम्ही खूप यश मिळायला लागलं. आता मी ती जागा, त्याला मी एक पार्टनरशिप, त्याला पैसे देत होतो. त्याला यश इतकं आहे, तो म्हणे माझी मदत तुम्हाला जास्त दे अजून. म्हटलं असं कसं काय होईल? त्याला ऑलमोस्ट 8,000, म्हणजे ज्या जागेचं ₹2,000 सुद्धा भाडं पण दिलं नसतं. तर त्याला मी 7-8 हजार रुपयाच्या वरती माझं इन्कम जात होतं त्याला. पण तो म्हणे नाही अजून. म्हटलं पण ठीक आहे. मग त्याने मला अगदी अचानक 4 दिवसाची सूचना देऊन बाहेर काढावं लागलं. आणि मग मला खूप नुकसान झालं, खूप त्रास झाला. पण मी एक स्ट्रॉंग माइंडसेटचा असल्यामुळे मला काही परिणाम नाही झाला. पण एखादा त्याच्यातून संपून गेला असता.